नमस्कार, मी इतिहास अभ्यासक डॉक्टर सचिन पोवार, शिवछत्रपतींचे शिलेदार या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत। मित्र हो, मध्ययुगीन भारतात मराठ्यांच्या राजकीय व सामाजिक इतिहासाला कलाटणी देणारा प्रसंग म्हणजे शिवराज्याभिषेक। शिवराज्याभिषेक म्हणजे हिंदुस्थानचा खरा अर्थाने प्रथम स्वतंत्र दिन। शिवराज्याभिषेकामुळे शेकडो वर्षापासून दास्य शृंखलाने जखडलेल्या महाराष्ट्रातील रयतेला विलक्षण व प्रभावी अशी चेतना प्राप्त झाली। सह्याद्रीच्या कुशीत मूळ धरलेल्या स्वराज्याच्या इवळ्याशा रोपट्याने पुढे प्रचंड वृक्षाचा आकार धारण करून अखेरीस अवघा हिंदुस्थान यावनी गुलामगिरीतून विमुक्त केला। शिवछत्रपतींच्या मिशाने एक प्रकारे शेकडो वर्षापासून हरपलेली भारतीय अस्मिताच पुन्हा रायगडी सिंहासनावर विराजमान झाली। शिवछत्रपतींनी 6 जून हा राज्याभिषेक विधीसाठी काहीसा अडचणीचा व पावसाळी दिवस का निवडला असा प्रश्न शिवप्रेमींना पडल्याशिवाय राहत नाही। या प्रश्नाचे उत्तर मग ते आपापल्या परीने देण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांचे हे उत्तर अस्सल ऐतिहासिक पुराव्याला धरून नसते। काही शिवप्रेमींच्या मते पावसाळ्यात शत्रूला रायगडावर स्वारी करणे शक्य नव्हते, म्हणून शिवरायांनी 6 जून ही तारीख निवडली। पण 4 पादशाहींना चित करणाऱ्या शिवरायांना शत्रूची भीती वाटत होती असे म्हणणे म्हणजे त्यांच्या हिमालयासारख्या उत्तुंग व्यक्तिमत्वाची उंची कमी करण्यासारखी आहे। राज्याभिषेक विधीसाठी असा शुभ मुहूर्त जूनपूर्वी निघू शकला नसता असे म्हणता येत नाही। मग ऐन पावसाळा सुरू होतानाचा अडचणीचा मुहूर्त शिवरायांनी राज्याभिषेक विधीसाठी का बरं निवडला? या प्रश्नाचे उत्तर आपल्याला इंग्रजांचा वकील नारायण शेणवी याच्या पत्रातून मिळते। दिनांक 4 एप्रिल 1674 रोजी नारायण शेणव्याने रायगडावरून मुंबई कंपनीला जे पत्र पाठवले त्यात तो लिहितो की शिवाजी इंटेंडिंग टू बी क्राउन्ड इन जून नेक्स्ट बीइंग द बिगनिंग ऑफ द न्यू इयर। यावरून राज्याभिषेक मुहूर्त शोधताना तत्कालीन यावनी रूढीचा विचार राजाने केला होता हे उघड आहे। मुसलमानी फसली 1684 हे वर्ष दिनांक 24 मे 1674 रोजी लागत होते। त्या सुमारास राज्याभिषेकाच्या पूर्वीची विधी सुरू करून हिंदू पद्धतीने शुभ मुहूर्तावर राज्याभिषेक करण्याचे राजाने ठरवले। राज्याभिषेकाचा अविस्मरणीय प्रसंग हिंदू मुसलमानांना या दोघांच्याही लक्षात कायमच्या राहण्याच्या दृष्टीने नवी फसली सणाच्या सुरुवातीला हा विधी राजाने केला होता। मुसलमानी 9 वर्षाच्या प्रारंभीला स्वतःला राज्याभिषेक करवून घेऊन राजांना जणू औरंगजेबासारख्या शत्रूला संदेश द्यायचा होता। आजवर तुम्ही लोकांनी आम्हा हिंदूंची तख्ते फोडली, पण आज मी तुम्हा लोकांच्या तख्तांना सुरुंग लावून तुमच्या 9 वर्षाच्या प्रारंभी रायगडावर हिंदूच्या सार्वभौम सत्तेची स्थापना करीत आहे। तुमच्यामध्ये हिंमत असेल तर मला रोखून दाखवा। मुसलमानी 9 वर्षाच्या प्रारंभी राज्याभिषेक करण्यामागे औरंगजेबासारख्या शत्रूचे मनोधैर्य खच्ची करणे हा देखील राजांचा उद्देश होता, आणि या उद्देशात ते सफल देखील झाले। शिवाजी महाराजांनी स्वतःच राज्याभिषेक करून घेतला ही बातमी जेव्हा औरंगजेबास समजली तेव्हा औरंगजेब तख्तावरून उतरून आपल्या अंतपुरात गेला आणि दोन्ही हात भुईस घासून अल्लाचे नाव घेऊन परम खेद करू लागला। 2 दिवस त्याने अन्नपाणी घेतले नाही आणि बोलला की खुदाने मुसलमानाची पातशाही दूर करून तख्त बुडवून त्या काफर शिवाजीस तख्त दिले, आता मात्र हद्द झाली। बादशाहची समजूत मोठमोठ्या वजिराने घालून त्यास तख्तावर बसवले। विजापूर भागानगरच्या सुलतानांनाही वर्तमान कळाल्यावर त्यांना खेद झाला। रुमशान इराण दुरांच्या पातशांनाही बातमी समजताच ते खेद करू लागले। मित्रांनो, शिवचरित्राचा असा अपरिचित इतिहास जाणून घेण्यासाठी शिवछत्रपतींचे शिलेदार या माझ्या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नये। जय शिवराय।